नमस्कार मित्रांनो, जीके चेक पॉइंट या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण ITI इन्स्ट्रक्टरची फेज 2 CBT 2 ची तयारी करत आहोत आणि जर तुम्ही इलेक्ट्रिशियन असाल किंवा हा व्हिडिओ तुम्हा सगळ्या ब्रांचेससाठी महत्त्वाचा आहे, कारण की हा जवळपास सगळ्या ब्रांचेसला कॉमन सिलेबस आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघायलाच पाहिजे. आणि हा चॅप्टर जो आहे, सध्या हा जो टॉपिक आहे, डिस्पोजल ऑफ वेस्ट मॅनेजमेंट, अगदी इझी आहे, सोपा आहे. त्यामुळे याला जास्त डोकं लावण्याची गरज नाही आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि जे काही तुम्हाला त्याच्यातले मुद्दे मिळतात ते तुम्ही सहज बघून आपण आपलं ते अभ्यासासाठी नोट डाऊन करू शकतो. बघा, डिस्पोजल ऑफ वेस्ट मटेरियल. आता वेस्ट म्हटल्यानंतर काय येतं तुमच्या समोर येतं की टाकाऊ वस्तू की ज्या काही काही कामाच्या नसतात, तर त्याचं डिस्पोजल आपल्याला कसं करता येईल, त्या मेथड्स आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. परीक्षेत विचारलं तर खालीलपैकी कुठल्या मेथड्स डिस्पोजलच्या नाही आहेत किंवा आहेत, तर तुम्हाला त्याचं उत्तर देता आलं पाहिजे. चला तर मग आपण सुरुवात करू. आधी आपण जाणून घेऊया वेस्ट म्हणजे काय. वेस्ट म्हणजे अनवॉन्टेड आणि अनयुजेबल मटेरियल्स, जे की आपल्या कधीही कामाचे नसतात आणि पहिला प्रायमरी यूज केल्यानंतर ज्याचा वापर संपून जातो आणि नंतर ती उपयोगात येत नाही, अशा वस्तूंना किंवा अशा मटेरियलला आपण काय म्हणतो, वेस्ट. आता वेस्टला आपण ब्रॉडली क्लासिफाईड करू शकतो दोन गोष्टीमध्ये. पहिलं म्हणजे रुरल वेस्ट आणि सेकंड म्हणजे अर्बन वेस्ट. शहरी आणि ग्रामीण वेस्ट असं आपण त्याला क्लासिफाईड करू शकतो. परत अर्बन मध्ये दोन प्रकार परत पडतात, सॉलिड वेस्ट आणि लिक्विड वेस्ट. तर पहिले आपण बघू रुरल वेस्ट. रुरल वेस्ट जनरली कशा संबंधित असतं, ऍग्रिकल्चर आणि जे डेअरी फार्म्स असतात त्याच्याशी संबंधित हे रुरल वेस्ट असतं. त्यानंतर अर्बन वेस्ट कशाशी संबंधित असतं की जे वेस्ट जे हाऊस होल्ड किंवा इंडस्ट्री पासून आपल्याला मिळतं त्याला आपण अर्बन वेस्ट म्हणतो. तर अर्बन वेस्ट मध्ये परत दोन गोष्टी आपण बघू शकतो, जसे की सॉलिड वेस्ट आणि लिक्विड वेस्ट. तर सॉलिड वेस्ट मध्ये आपण काय म्हणू शकतो की जे काही सॉलिड फॉर्म मध्ये आहेत, जसे की न्यूजपेपर झालं, कॅन्स, बॉटल्स, ब्रोकन ग्लास, प्लॅस्टिक्स, कंटेनर, पॉलिथिन बॅग्स एक्सेट्रा. आणि लिक्विड वेस्ट मध्ये काय म्हणू शकतो की वॉटर बेस्ड वेस्ट, जे की इंडस्ट्रीमधून फ्लो होणारं पाणी आहे, ज्याचा हजार्डस जे जास्त आहे, हानिकारक आहे, असं लिक्विड फॉर्म मध्ये असलेलं सगळं वेस्ट आपण त्याला काय म्हणू, लिक्विड वेस्ट. आता हे सोर्सेस आपण बघू की हे वेस्टचं जे सोर्स आहे तो कुठून सुरू होतो. तर सगळ्यात आधी आपण शिकलेलंच आहोत की इंडस्ट्रीयल वेस्ट असतं, है ना. तर याच्यामध्ये सॉलिड लिक्विड दोन्ही प्रकारचा फॉर्म असतो आणि मटेरियल्स म्हणा किंवा काही लिक्विड फॉर्म मध्ये जे काही इंडस्ट्रीमधून बाहेर येतं त्याला आपण सॉलिड इंडस्ट्रीयल वेस्ट म्हणू. त्यानंतर डोमेस्टिक वेस्ट. डोमेस्टिक वेस्ट म्हणजे जे घरगुती वेस्ट आपण म्हणू शकतो की रबिश, गार्बेज, डस्ट, सीवेज वेस्ट. या वेस्ट मध्ये काय असतं जनरली की कंबस्टिबल आणि नॉन कंबस्टिबल दोन्ही मटेरियल्स वेस्ट आपल्याला इथं पाहायला मिळतो. त्यानंतर आपण बघू ऍग्रिकल्चर वेस्ट. तर ऍग्रिकल्चर वेस्ट मध्ये काय होतं, इन्क्लूड द वेस्ट प्रोड्यूस फ्रॉम द क्रॉप्स अँड कॅटल एक्सेट्रा. ओपन डिस्पोजल ऑफ थिन वेस्ट क्रिएट अ प्रॉब्लेम फॉर हेल्थ ऑफ मॅन अँड अदर अॅनिमल्स. त्यानंतर ऍश प्रोड्यूस बाय इंटरव्हल पॉवर प्लांट. पॉवर प्लांट मध्ये जी ऍश तयार होते ते एक वेस्ट आहे. त्यानंतर हॉस्पिटल वेस्ट हे मोस्ट हार्मफुल आहे आपल्यासाठी, कारण की याच्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात आणि हे काय संसर्गजन्य रोग सुद्धा पसरवू शकतात. सगळ्यात महत्वाचं इथून सुरू होतं मेथड ऑफ डिस्पोजल ऑफ वेस्ट. अशा काही मेथड आहेत की त्याचं डिस्पोजल करण्यासाठी काही मेथड आपण दिलेल्या आहेत. त्या मेथड महत्वाच्या आहे. पहिली मेथड आहे रिसायकलिंग, त्यानंतर कंपोस्टिंग, लँडफिल लँडफिल आणि इन्सिनरेशन. या सगळ्या मेथड आपण थोड्या थोड्या आता बघू. रिसायकलिंग म्हणजे काय की त्याचा वापर केला पाहिजे, पुनर्वापर झाला पाहिजे. एखादी वस्तू वापरल्यानंतर ती पूर्णपणे टाकाऊ होऊ शकत नाही, त्याचा परत वापर केला जातो, त्यालाच काय म्हणतात, रिसायकलिंग. त्यानंतर कंपोस्टिंग. कंपोस्टिंग म्हणजे काय की अशी एक नॅचरल प्रोसेस आहे ज्याच्यामध्ये काही गोष्टी आहेत की त्याचा आपण खत, ऑर्गॅनिक खत तयार करू शकतो आणि त्या खताचा पुनर्वापर करू शकतो, है ना. म्हणून याला कंपोस्टिंग असं म्हणतात. लँडफिल. लँडफिल याचा अर्थ होतं की असं वेस्ट की ज्याचा आता काही पुढे उपयोग होणार नाही, ते वेस्ट मटेरियल आपण शहराच्या ठिकाणी जे काही मोठमोठे गड्डे साचलेले आहेत त्याच्यामध्ये टाकून ते गड्डे बुजवण्याचं काम करू शकतो, त्याला आपण काय म्हणतो, लँडफिल. आता इन्सिनरेशन. इन्सिनरेशन मध्ये काय असतं की कंबशन मटेरियल असतं, त्या कंबशन मटेरियलला आपण एका एका याच्यात टाकायचं आणि त्यामधून मग ते कंबस्ट करायचं, त्यातून काहीतरी त्याच्या गोष्टीचा वापर करायचा आणि जे इनकम्बस्टिबल मटेरियल त्याला आपण बाहेर काढायचं. आणि या प्रोसेसमध्ये काय होतं की जवळपास 90% ऑफ व्हॉल्यूम ऑफ वेस्ट अँड सम टाइम
द हीट जनरेटेड यूज टू प्रोड्यूस द इलेक्ट्रिक पॉवर. मग याच्यामध्ये जे काही व्हॉल्युम्स आहे किंवा त्याच्यामध्ये जी हीट प्रोड्यूस होते तर त्या सगळ्याचा वापर आपण काय म्हणतो इलेक्ट्रिक जनरेशन मध्ये आपण वापर करू शकतो. हे बघा इथे तुम्हाला दिसेल इन्सिनरेशन प्रोसेस दिसेल. याच्यामध्ये वेस्ट मटेरियल टाकलं जातं, मग त्यानंतर ती सगळी प्रोसेस करून आपण इलेक्ट्रिसिटीमध्ये त्याचा वापर करू शकतो. नंतर वॉटर कम्पॅक्शन, असं वॉटर कम्पॅक्शनचं आहे की ज्याच्यामध्ये प्लॅस्टिक बॉटल्स वगैरे ह्या सगळ्या वस्तू आपण परत रिसायकलिंग म्हणून यूज करू शकतो. म्हणून ते वॉटर कम्पॅक्शन सुद्धा एक महत्वाचं वेस्ट डिस्पोजलचं मेथड आहे. त्यानंतर रियूज, परत एखाद्या गोष्टींचा वापर आपण रियूज म्हणून करू शकतो, तर ते पण महत्वाचं आहे. त्यानंतर ॲनिमल फीड म्हणजे काही व्हेजिटेबल असतात, पील असतात की मोठमोठ्या ते वेस्ट जातं, पण ते वेस्ट न जातो तर तेच आपण मटेरियल पुन्हा जे काही स्मॉल प्राणीज आहेत, छोटे छोटे प्राणी आहेत, त्यांना आपण परत टाकू शकतो. जसे की ससे झाले किंवा बकऱ्या झाल्या, यांना परत ते व्हेजिटेबल्स आपण वापरू शकतो. त्यानंतर फायरवूड, जे काही आपल्या घरातलं फर्निचर वगैरे काही काही जे वेस्ट होते त्याचे परत आपण छोटे छोटे तुकडे करून तेच आपण आपल्या चुलीमध्ये त्याचा वापर करू शकतो. अशा पद्धतीने ह्या गोष्टी आपण यूज करू शकतो. तर ह्या काही मेथड होत्या रिसायकलिंगच्या. इथेच हा टॉपिक संपतो. भेटू आपण पुढच्या टॉपिकमध्ये. आणि हा टॉपिक सुद्धा पीपीई, पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट, हा सुद्धा सगळ्या ब्रांचेसाठी महत्वाचा आहे. आणि सगळे इथे लेक्चर आपण फ्री घेत आहे, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मित्रांना सुद्धा तुमच्या सांगा. सगळे लेक्चर मी फ्रीमध्ये घेत आहे, त्यामुळे तुम्हाला कुठलाही वेगळा क्लास लावण्याची आवश्यकता नाही. चला तर मग भेटूया आपण एका पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.